ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅव्हल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध। एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा। लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या। आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908। चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्या वादावरती पुन्हा एकदा खैरेंनी भाष्य केलंय, पाहूयात। जे आपले नाहीये त्यांना आणून त्या ठिकाणी जे आपले होते त्यांना बाजूला केलं। तो म्हणे तुमच्या मुलासाठी, माझ्या मुलासाठी मी कधी मागितलं नाही, मी त्या गायकवाडसाठी मागितलं होतं, बाळासाहेब गायकवाडसाठी मागितलं होतं। विनायक राऊत सुद्धा बोलले होते बाळासाहेब गायकवाडला तिकीट दिलं पाहिजे असं म्हटलं, पण यांनी आणून तिकडून आणलं आणि काय घोळ केला, काय ऍडजस्टमेंट केली आणि ते केलं ते त्यांनी, आणि म्हणून हे तिघही पडले। त्याच्या पहिले यांनी जे आणले त्या जिल्ह्यात एकही आमदार नाही आला, हे त्याचा पायगुण आहे। त्याच्यानंतर खासदार पण नाही आला। ही कुठली पद्धत आहे? अहो, पक्षाचं काम त्या ठिकाणी करून आपण लोकांच्या हातापाय पडून आपले उमेदवार निवडून आणले पाहिजे, ही भूमिका मांडली पाहिजे। पण लोक आजकाल त्याचे राहिले नाही। कधी भेटला तो, त्यांनी अंबादासने काय सांगितलं की मी माझ्या मुलाची लग्न, मुलाची लग्न माझ्या घरीपासून लग्न असं तर मी नाही मग ते म्हणजे काय हे का? त्याच्यानंतर अजिबात नाही। उद्धव साहेबांनी ज्यावेळेस आम्हा ठिकाणा बसवलं होतं, आमची सगळ्या संभाजीनगरची टीम आली होती, त्यावेळेस एका पदाधिकाऱ्यांनी म्हणजेच त्रिंबक भाऊ तुपेंनी सांगितलं या दोघांना एकत्र करा। मग त्रिंबक भाऊ साहेबांनी स्पष्ट सांगितलं खैरे साहेबांचं माझ्यावर सोडा आणि यांचं त्यांच्या आईवर सोडा, इतकं सांगितलं। हे म्हणजे आम्ही कोण नाही, आणि मग बोललो फक्त नाही आम्ही आता एकत्र राहू। त्याच्यानंतर तो कधीच माझ्याशी बोलला। अंबादास दानवे हे म्हणजे का मला म्हणजे माझा अपमान करतात माहित नाही, माझ्याबद्दल त्यांच्या मनात काय एकदम आहे। अहो, चंद्रकांत खैरेंनी मोठं केलं त्यांना, चंद्रकांत खैरेंनी साहेबांकडे घेऊन गेले, चंद्रकांत खैरेंनी मोठं केलं। आता मोठं केल्यानंतर परत त्या ठिकाणी जर असं बोलत असेल तर परमेश्वर त्यांना ढकलावं। मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे, कडवट। जितका मी साहेबांच्या बरोबर होतो, साहेबांनी मला इतकं शिकवलं, मला मोठं केलं, मी त्यांना का सोडणार? मी माननीय उद्धवजींना का सोडणार? माननीय उद्धवजी हे माझे नेते आहेत आणि मग त्यांना मी का सोडणार? मी हे कधी पाप करत नाही, भले मला काही मिळो ना मिळो। मी कट्टर शिवसैनिक मान्य बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक राहील आणि मरेपर्यंत राहणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।